वेलकम टू रश्मीज रसोई। पाइनएप्पल शिरा म्हटलं तर सगळ्यांनाच आवडतो, पण तो बनवायचा कसा ते योग्य प्रमाण कोणालाच माहिती नसते। म्हणून आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने मऊसूत असा पाइनएप्पलचा शिरा कसा बनवायचा ही रेसिपी दाखवणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा। पाइनएप्पल शिरा बनवण्यासाठी आपण 1 वाटी हा जाडा रवा घेतला आहे, 1 वाटी साखर, 1 वाटी तूप, 1 वाटी पाइनएप्पलचा गर काढून घेतला, म्हणजे पाइनएप्पल अननस आहे ते फक्त मिक्सरला फिरवून घेतलं आहे। नंतर 1 वाटी भर आपण अननसाचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत। थोड्याशा पाण्यामध्ये केसर आपण भिजत ठेवलंय, म्हणजे पाइनएप्पल शिऱ्याला आपल्या छान रंग येईल। अर्धा चमचा वेलची जायफळ पूड, नंतर 1 वाटी रवा असेल तर 2 वाटी आपण पाणी वापरणार आहोत। ड्रायफ्रूट्स मध्ये काजू, बदाम, पिस्ता आणि मनुके यूज करणार आहोत। आता आपण सर्व तयारी तर झालीच आहे। एका बाजूला रवा भाजायला घेऊया आणि एका बाजूला पाणी गरम करत ठेवणार आहोत। हे बघा, एका बाजूला आपण कढई तर गरम करत ठेवली, एका बाजूला हे भांड ठेवते आणि ह्याच्यात आपण 2 वाटी पाणी गरम करत ठेवूया। गॅसची फ्लेम लोवर ठेवते पाण्याखालची, कारण का रवा एक आपल्याला 10 ते 12 मिनिटं भाजून घ्यायचं आहे। हे बघा, कढई पण आपली गरम झाली। हे तूप आहे, आपण कढईत घेतोय। तूप पण छान गरम झालं। आता आपण हा वाटीभर रवा घेतलाय, हा तुपावर सोडणार आहोत आणि छान एकदम लो फ्लेमवर ह्याला भाजून घ्यायचंय तुपामध्येच। दहा मिनिटं झाली आहेत, आपण हा रवा अगदी लो फ्लेमवर भाजत होतो। आता ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स ॲड करणार आहोत। थोडेसे काजू वरती गार्निशिंगसाठी मी बाकी ठेवते। काजू, बदाम, पिस्ता, मनुके तर मी लास्टलाच ॲड करणार आहे। ड्रायफ्रूट्स वेगळे तुपावर परतण्यापेक्षा असे रव्यातच परतून घेतले ना का ते छान तळले जातात। आता हे मिक्स करून झाले की हा जो पाइनएप्पल आहे ना आपण बारीक चिरून घेतलेला, म्हणजे फोडी करून घेतलेला, तो ॲड करूया। जसं सत्यनारायणाचा प्रसाद बनवताना आपण केळं घालतो रव्यासोबतच, तसंच मी हे पाइनएप्पल ॲड केलं आहे। आता अगदी लो फ्लेमवर ह्याला आपण परतून घ्यायचं आहे। हे बघा, आणखीन 3 ते 4 मिनिटं झाली आहेत। अननस आणि ड्रायफ्रूट्स रव्यासोबतच आपण छान तुपावर परतून घेतले आहेत। एका बाजूला पाणी देखील आपलं गरम झालंय। आता आपण ह्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत। थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं आहे आणि असं कालत्यानी मध्ये मध्ये फिरवून घ्यायचं आहे। हे पाणी ॲड केल्यानंतर गरम पाण्यात जो हा आपण केसर भिजत ठेवलेला हा देखील ॲड करते। व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि आता झाकण ठेवणार आहोत आपण ह्याच्यावर। अगदी लो फ्लेम ठेवायची आहे गॅसची। पाणी थोडं कमी झालं का मग आपण झाकण काढणार आहोत। 1-2 मिनिटं झाली आहेत, झाकण काढून बघूया आपण। हे बघा, सर्वच पाणी व्यवस्थित आटलं गेलंय। आता हा शिरा आपण मिक्स करून घेऊया। केसरमुळे तुम्ही बघू शकता किती सुंदर रंग आलाय आपल्या पाइनएप्पल शिऱ्याला। मिक्स करून झालं की हा जो पाइनएप्पलचा आपण गर काढून घेतलेला ना, ज्या वाटीनी रवा मोजलेला त्याच वाटीनी मी हा गर देखील मोजून घेतलेला, तो पण आता व्यवस्थित ह्याच्यात आपण मिक्स करून घ्यायचा आहे। पाइनएप्पलच्या फोडी आणि पाइनएप्पलचा गर ॲड केला ना का पाइनएप्पल इसेन्स ॲड करायची काहीच गरज नाही। व्यवस्थित मिक्स करून घेते। पुन्हा झाकण ठेवते आणि 1-2 मिनिटासाठी वाफ काढून घेऊया। 2 मिनिटं झाली आहेत, झाकण काढून बघूया आपण। हे बघा, पाइनएप्पलचा गर व्यवस्थित रव्यामध्ये एकजीव झाला आहे आणि शिरा पण कसा छान फुलला गेलाय।
आता ह्याच्यामध्ये आपण साखर घालणार आहोत। 1 वाटी रव्याला मी 1 वाटी साखर घेतली आहे, पण साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता। नंतर हे मनुके ॲड करूया। वेलची जायफळ पूड, मी पायनॅपल एसेन्स नाही यूज करत म्हणून अगदी अर्धा चमचाच वेलची जायफळ पूड ॲड केली आहे। साखर ॲड केल्यानंतर व्यवस्थित शिरा मिक्स करून घ्यायचा आहे। हे बघा शिरा व्यवस्थित आपण मिक्स केलाय। आता झाकण ठेवूया आणि लो फ्लेमवर एक 4 ते 5 मिनिटांसाठी साखर विरघळेपर्यंत आपण असंच ठेवणार आहोत। मध्ये मध्ये थोडं हलवून घ्यायचं आहे। 5 ते 6 मिनिटं झाली आपण हे झाकण ठेवलेलं। तुम्ही बघू शकता किती सुंदर असा आपला हा पायनॅपल शिरा तयार झाला आणि हे बघा साइडनी कसं तूप देखील सुटले। आता व्यवस्थित मी एकदा हे मिक्स करून घेते आणि हे बघा कढईला कुठेही खाली थोडाही आपला शिरा लागला नाही। सुंदर असा मऊ पायनॅपलचा शिरा आपला तयार झालाय। आता पुन्हा झाकण देते, थोडी वाफ कमी झाली की आपण हा शिरा सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत। 3 ते 4 मिनिटं झालेत। हे बघा वाफ पण शिऱ्याची कमी झाली आणि किती सुंदर असं तूप सुटलंय। आता हा तयार झालेला पायनॅपलचा शिरा मी या वाटीत काढून घेते, म्हणजे ह्या वाटीचा छान छापा पडतो। जसं आपण नैवेद्याला ठेवतो ना, तसाच हा शिरा आपण पाडून घेणार आहोत। हे बघा ह्या वाटीत छान आपण हा मऊसूत पायनॅपलचा शिरा काढून घेतला आहे। आता ह्या प्लेटमध्ये मी सर्व करून घेते। अलगदपणे ही वाटी काढून घेऊया। सुंदर असा आपला हा पायनॅपलचा शिरा तयार झालाय। तुम्हाला पण जर मी बनवलेला हा पायनॅपलच्या शिऱ्याची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण माझ्या पद्धतीने एकदा तरी हा पायनॅपलचा शिरा घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेला हा पायनॅपलचा शिरा कसा झालाय तो। तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या पायनॅपलच्या शिऱ्याचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा। थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।